लहानपणी मी कशी मला सवय होती, की ओला नारळ खूप आवडायचा. आई नारळ खोवायला लागली, की मी जाऊन अशी बचकभर उचलून खायचे. जर तुम्ही लहान होते म्हणून ठीक होतं. आता मी केलं तर माझं वजन वाढेल. कोकोनट मिल्कचा वापर जर नारळ पाण्यासारखा करायला जाल, तर मात्र सगळं तुमचं इक्वेशन जे आहे, सगळं बेरीज ती गडबडणार आहे. कोकोनट मिल्क जे आहे ते बाकीच्या कंपॅरिझनमध्ये त्याच्यात फॅट खूप जास्त असतं. मुळात बघा ना, त्याचा सोर्स काय आहे? त्याचा सोर्स आहे एक फॅट रिच पदार्थ, की ज्याच्यातनं तेल निघतंय. नमस्कार, मी अमिता. मी गौरी. वेलकम टू तुमचं आणि आमचं सेम असतं पॉडकास्ट. नारळी पौर्णिमा जवळ आली आहे. सर्वजण आता नारळाची बर्फी खाणार किंवा अजून वेगवेगळे गोड पदार्थ खाणार. माझ्या मनात प्रश्न आला की खरंच हे नारळ आपल्या हेल्थसाठी चांगलं असतं का? ह्याच्यातनं काही बेनिफिट्स मिळतात का? त्यामुळे मी आज तुमच्याकडे नारळाबद्दल प्रश्न घेऊन आली आहे. फॅन्टॅस्टिक. माझं फेवरेट आहे. नारळी पौर्णिमेला म्हणजे राखीच्या वेळेस इवन नारळाची बर्फी जी करतो वडी, तर ती पण खूप छान लागते. पण साखर असते भरपूर त्याच्यात, त्यामुळे जास्त खाऊ नका, एकच वडी खा. नारळ जो आहे त्याच्यात फॅट असतं नारळात. आपल्याला नारळातनं तेल पण मिळतं ना, खोबरेल तेल जे असतं ते. त्यामुळे त्याच्यातनं प्रायमरीली फॅट किंवा स्निग्ध पदार्थ आहे तो. पण त्याची एक ब्युटी ही आहे, की नारळात त्यातनं आपल्याला फायबर पण भरपूर मिळत असतं. आपल्याकडे पद्धत आहे म्हणजे पुणे, मुंबईकडे तर घालतातच, पण इव्हन कोकण वगैरे साईडला पण नारळाचा वापर रोजच्या पोह्या, उपम्यावर पण होत असतो. तर ते पण करू शकतो आपण, काही त्याच्यात प्रॉब्लेम नाहीये. पण लक्ष हे ठेवायचं, की तो स्निग्ध पदार्थ असल्यामुळे अति खाल्ला तर त्याचे जे टू मच फॅट जे इफेक्ट असतात ते होऊ शकतात. मग जर नारळ आपण अति प्रमाणात खाल्लं तर शरीरावर त्याचा काय परिणाम होऊ शकतो? बघ, नारळातनं आपल्याला जर फॅट मिळते, त्याच्यातनं मीडियम चेन ट्रायग्लिसराइड्स आणि सॅच्युरेटेड फॅट हे 2 प्रकारचे आपल्याला ऑइल्स किंवा फॅटी ॲसिड जे असतात ते मिळत असतात. कुठलंही फॅट जर आपण जास्त खाल्लं तर काय होणार आहे? आपलं वजन वाढणार आहे. आपलं कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराईड हे जे आहे ते वाढू शकतं. त्यामुळे जरी नारळ खाणं हेल्दी असलं, तरीही ते प्रमाणातच खायला लागतं. नेहमीचंच आपलं म्हणजे अगदी ब्रीदवाक्य आहे, की खा पण प्रमाणात असं. पण ते प्रमाणातच खायला लागतं. अति जर तुम्ही खाल्ला नारळ पण, तर त्यांनी तुमचं वजन वाढण्याचे प्रकार पण होऊ शकतात आणि शिवाय ट्रायग्लिसराइड्स वगैरे सारखे पण म्हणजे लिपिड प्रोफाईल तुमची गडबड होऊ शकते, खूप जास्त खाल्लं तर. पण मी खूप जास्त म्हणजे किती, तर काही जणांकडे जसं तुम्ही जे काही पदार्थ करताय, तर त्याच्यात वरचेवर नारळाचं वाटण असतं. म्हणजे रोजच अगदी तसं वाटण प्लस वाटण घालून जर तुम्ही काही पदार्थ करताय, नॉनव्हेज असो किंवा व्हेज असो, तर त्याच्यात तेल वगैरे पण जास्त असतं सहसा. मग तसं जर तुम्ही करत असाल वरचेवर, तर तुमचे टोटल कॅलरीज पण वाढतातच आणि शिवाय फॅट इंटेक पण वाढत असतो. तर त्यामुळे तसं नका करू. नारळाच्या वाटणावाली जर भाजी खायची, तर ती एखादा म्हणजे आठवड्यातनं एकदा अशी खाल्ली तर इज बेटर. एरवी तुम्ही जसं ओलं खोबरं जे आहे ते किसून किंवा खोवलेलं खोबरं जे असतं ओलं, तर ते तुम्ही पोह्या, उपम्यावर असं चमचाभर एवढं घालू शकता. त्याच्याहून जास्त नाही असं. जाता येता आपले खातायत तसं नका करू. तुम्ही जसं सांगितलं की त्याच्यात फॅट असतं आणि खूप लोक ना नारळाचं तेल रोजच्या आहारात वापरतात. हं. मग ते किती प्रमाणात योग्य आहे आणि त्याचं किती वापरलं पाहिजे? तेलाच्या बाबतीत नेहमीच जसं मी म्हणते तसं, की टोटल तुमचं जे तेल, तूप ह्याचं प्रमाण जे आहे, दिवसभरातनं 5 ते 7 चमचे एवढे ह्याच्यावरच ठेवलं पाहिजे तुम्ही. नारळाचं तेल जर तुम्ही खाताय, तर ते बाकीच्या सगळ्या जे तुम्ही जे काही दुसरं तेल घेताय, तर त्याचा एक भाग असला पाहिजे आणि त्याच्यातनं सॅच्युरेटेड फॅट जास्त मिळत असल्यामुळे तुपाच्या ऐवजी नारळाचं तेल असं वापरलं पाहिजे. म्हणजे मी सकाळी माझी आमटी जी आहे किंवा वरण जे आहे त्यात ते तुपाची फोडणी दिली त्याला आणि भाजी जी आहे ती नारळाच्या तेलात केली तसं चालणार नाही. मग तुमचे 2 सॅच्युरेटेड फॅटचे प्रकार होतात. त्यामुळे जर तुम्ही नारळाचं तेल वापरायला हरकत काहीही नाहीये. पण तुम्ही ते त्याचे मॅनेज करा त्याचे जे म्हणजे प्रमाण आहे. अगदी सगळं सरसकट सगळं नारळाच्या तेलात बनवताय असं करू नका. आता ह्याच्यात खूप वेळा हाही प्रश्न येतो, की आता केरळ वगैरेकडे साऊथमध्ये नारळ वापरतातच की. ते कुठे वेगळं काही करायला जातात का असं? तिथे सुद्धा पण अशीच पद्धत आहे, की सगळे पदार्थ नारळाच्या तेलात नाही बनत. काही वेगळ्या तेलात बनतात, काही इव्हन ग्राउंडनट ऑइल, सनफ्लॉवर ऑइल असे ह्याचे पण ह्याच्यात बनतात आणि इतर जे असतात ते कोकोनट ऑइलमध्ये बनतात. असंच असतं. त्यामुळे बॅलन्स इज इम्पॉर्टंट. मग नारळामुळे वजन कमी करण्यात काही मदत होते का? बघ आता कसं आहे, नारळामुळे वजन कमी करायला
मदत as सच होत नाही. पण म्हणजे अशी खूप मोठी मदत नाही होत. पण जर आता मी कुठल्या पदार्थाबरोबर किंवा जसं आता दुपारच्या वेळी जर मला भूक लागली आणि तेव्हा मी असा एक तुकडा नारळाचा म्हणजे ओलं खोबरं जे आहे, तर तसा जर खाल्ला आणि त्याच्याबरोबर दाणे खाल्ले, ओके. तर तसं जर खाल्लं तर माझं पोट जास्त वेळ भरलेलं राहील कारण त्याच्यात फायबर पण खूप जास्त असतं नारळात. तर तुम्हाला तेलही मिळतंय कारण फॅट जे असतात पदार्थ असतात ते पण आपल्या सिस्टममध्ये जास्त वेळ राहतात. त्याने पण पोट भरलं आहे का आपल्याला जास्त वाटतं आणि प्लस फायबर आहे. तर त्यामुळे ते ओव्हरऑल जास्त वेळ आपलं पोट भरलेलं राहील असं होऊ शकतं. पण ह्याच म्हणजे लॉजिकनी जर मी अखंड सारखी नारळ जर खायला लागले, तर मात्र माझं वजन वाढेल. कारण अगेन इट्स अ फॅट रिच फूड. आपण वजनाबद्दल बोलतोय आणि खूप लोकं ना सकाळी उठल्या-उठल्या नारळाचं पाणी पितात. त्यांचा असा समज आहे त्यांनी वजन कमी होतं. मग ते खरंच आहे का? नारळाचं पाणी पिऊन वजन तुमचं असं कमी होत नाही, पण नारळाचं पाणी चांगलं असतं प्यायला. म्हणजे कॅलरिकदृष्ट्या पण त्याच्यातनं काही फारशा कॅलरीज आपल्याला मिळत नाहीत. त्यामुळे तुम्ही ॲज अ मोड ऑफ हायड्रेशन म्हणजे पाणी प्यायचा कंटाळा आला किंवा आता जसं आपण लक्ष्मी रोडला शॉपिंग करायला गेलोय आणि दमलोय, पाय दुखायला लागले, रांग दुखायला लागले आणि मग नारळ पाणी समोर दिसतंय, तर प्या ना जरूर. अगदी काहीच प्रॉब्लेम नाहीये त्याच्यात. कारण नारळाच्या पाण्यात जे आहे ना, एक इलेक्ट्रोलाइट बॅलन्स पण खूप छान असतो. म्हणजे नॅचरली खूप वेल बॅलन्स्ड असं ड्रिंक आहे ते. इनफॅक्ट वर्ल्ड वॉर 1 मध्ये आय थिंक जेव्हा सलाईन्सची पण कमी झाली होती. वर्ल्ड वॉर 1 का 2 मला नक्की आठवत नाहीये. पण तेव्हा म्हणजे जेव्हा सैनिक जे घायाळ झालेले सैनिक होते त्यांना हॉस्पिटल्समध्ये सलाईन नव्हता, आय-व्ही जे आपण लावतो. तर ते नव्हतं. तर तेव्हा मग नारळाचं पण लावायचे कारण ते डायरेक्ट सलाईन म्हणजे इलेक्ट्रोलाइट बॅलन्स नीट असलेलं होतं. म्हणून ते डायरेक्ट इंजेक्ट पण करायचे. केलेलं होतं काही याच्यात. इतकं ते बॅलन्स्ड आहे. त्यामुळे हरकत नाहीये. तुम्ही रोज अगदी एक नारळ पाणी जरी प्यायलात तरी हरकत नाहीये. पण खूप वेळा असं होतं, की काही-काहींना जसं किडनीचेच काही इश्यूज असतील किंवा जर तुम्हाला तुमच्या कुठल्या औषधांसाठी तुम्हाला तुमचे सोडियम लेव्हल्स किंवा पोटॅशियम लेव्हल्स जर मॅनेज करायला सांगितलेले असतील, तर मात्र तुम्ही अगदी ह्यानी काहीच होत नाही असं नका करू. कारण त्याच्यात सोडियम, पोटॅशियम दोन्ही असतं. मग इट कॅन ॲड इन टू युअर डेली सोडियम ऑर डेली पोटॅशियम. मग अशा वेळी जरा डॉक्टरांना विचारून मग काय ते ठरवा असं. जसं खूप लोकं नारळ पाणी पितात, तसंही आजकाल खूप लोकं ना कोकोनट मिल्क पण घ्यायला लागली आहेत. मग ते पण हेल्दी असतं का? कोकोनट मिल्क हे प्लांट बेस्ड प्रोटीन ऑप्शन आहे. व्हीगन मिल्क पण त्याला म्हणतात. हल्ली शहराकडे तर सगळीकडे अशी फॅशन झाल्यासारखी झाली ऑफ सॉर्ट्स, की चवही चांगली लागते म्हणजे त्याची ते कोकोनट मिल्कवाल्या कॉफीची वगैरे. पण जर तुम्ही डेअरी प्रॉडक्ट्स नसाल घेत किंवा तुम्ही लॅक्टोज इंटॉलरंट असाल, दूध नसाल पीत, तर मग कोकोनट मिल्क इज वन ऑफ द ऑप्शन्स. जसं दुसरे आपल्याला आल्मंड मिल्क, सोया मिल्क असतं तसं. पण कोकोनट मिल्क जे आहे ते बाकीच्या कंपॅरिझनमध्ये त्याच्यात फॅट खूप जास्त असतं. तसंच आल्मंड मिल्कमध्ये पण असतं फॅट जास्त. कारण मुळात बघा ना त्याचा सोर्स काय आहे? त्याचा सोर्स आहे एक फॅट रिच पदार्थ की ज्याच्यातनं तेल निघतंय. असं जर त्याच्यातनं बनतंय ते कोकोनट मिल्क, तर त्यातही फॅट जास्त असणारच आहे. इज अ स्ट्रेट अवे लॉजिक राइट? कोकोनट मिल्कचा वापर जर नारळ पाण्यासारखा करायला जाल, तर मात्र सगळं तुमचं इक्वेशन जे आहे सगळं बेरीज ती गडबडणार आहे. कारण मग तुम्ही खूप जास्त कॅलरीज पण घेणार, खूप फॅट पण तुमचं जे आहे ते वाढणार असं. हे एस्पेशली जर तुम्हाला कोलेस्ट्रॉलचे इश्यूज असतील, जर तुम्हाला ट्रायग्लिसराईड पण जास्त असेल, तर तुम्ही कोकोनट मिल्क किती खाताय याच्याकडे जरा लक्ष द्यायला पाहिजे. अगदी रोज-रोज कोकोनट मिल्क म्हणजे पिऊ पण नका इन अ ड्रिंक किंवा असं थाई पदार्थ वगैरे पण असतात किंवा सोलकढी वगैरे पण खूप पितात बघ. तर तसं जर करत असाल तर थोडं त्याच्याकडे लक्ष ठेवा. कारण सॅच्युरेटेड फॅट कोकोनट मिल्कमध्ये पण खूप जास्तच असतं बिकॉज ऑब्व्हियसली इट्स कमिंग फ्रॉम कोकोनट. मग हे जे नारळ आहे, ते आपण आपल्या दैनंदिन आहारात कशाप्रकारे वापर करू शकतो ह्याचा आपल्या आहारात? माझं आपल्या क्लिनिकजवळ ना एक फेव्हरेट साउथ इंडियन रेस्टॉरंट आहे. तर तिथे ते ना अशी नारळ घातलेली कोशिंबीर देतात. ते माझं खूप फेव्हरेट म्हणजे पदार्थ आहे कारण एक तर कोशिंबीर त्यामुळे आवडतेच आणि त्याच्यात ते नारळ घातल्यामुळे त्याला जे म्हणजे ताजा खवलेला नारळ असला की त्याला ती एक छान चव येते. तर तुम्ही नारळ रोज अगदी खाऊ शकता. पण चमचाभर. मग ते तुम्ही भाजीवर वरून घाला. आपल्याकडे असं जसं फरसबीची भाजी केली त्याच्यावर ओला नारळ घातला तर छान लागतो अगदी खूप छान. तर तसं तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही पोहे, उपमा असा नाश्त्यातला काही पदार्थ खाताय त्याच्यावर पण घालून खाऊ शकता नारळ जो आहे तो. पण खूप-खूप नका खाऊ. म्हणजे लहानपणी मी कशी मला सवय होती की ओला नारळ खूप आवडायचा. आई नारळ खवायला लागली की मी जाऊन अशी बचकभर उचलून खायचे.
जर तुम्ही लहान होते म्हणून ठीक होतं, आता मी केलं तर माझं वजन वाढेल. बरं. तर तसं नका करू. त्याच्याकडे जरा लक्ष ठेवा. सो साधारणपणे दिवसभरातनं 2 चमचे जर अगदी सर्रास तुम्ही खाऊ शकताय, ओला नारळ जो असतो तो. ओल्या नारळाबद्दल तर तुम्ही सांगितलं, की 2 चमचे खाऊ शकतात. मग सुक्या खोबऱ्याचं काय? ते किती खाऊ शकतो? आणि त्याचे पण काही शरीरावर चांगले परिणाम होतात का? ओला नारळ जर तुम्ही खात असाल, तर त्याच दिवशी परत सुकं खोबरं खाऊ नका शक्यतोवर. म्हणजे टोटल जो तुमचा कोकोनटचा इंटेक आहे म्हणजे अगेन नारळ पाणी नाही म्हणत आहे मी. त्याचा जो म्हणजे नारळ जो आहे त्याचं म्हणते मी. ओलं असो वा कोरडं असो, त्याच्यात दोन्हीत तेवढं फॅट असणारच आहे. फक्त हे एक असतं, की ओल्या खोबऱ्यात जास्त पाणी असल्यामुळे तितकं कोरडं खोबरं म्हणजे जर आता मी एक तुकडा एवढा असा छोटा तुकडा जर ओल्या खोबऱ्याचा खाते आणि तेवढाच तुकडा जर मी कोरड्या खोबऱ्याचा खाते तर ओला खोबरा इज गोइंग टू बी बेटर फॉर मी. कारण त्याच्यात पाण्याचा अंश पण असतो. म्हणून याच्यात जर मग मला कॅलरीज तेल जरा जास्त मिळणार आहे ओल्या खोबऱ्यापेक्षा असं. तर जर मी सकाळी पोह्यावर माझ्या नारळ घातलाय म्हणजे ओलं खोबरं घातलंय आणि मग नंतर परत कोणीतरी उसळ वाटणवाली द्यायला लागलं मला, तर मात्र मी विचार केला पाहिजे, की आता ठीक आहे सकाळी मी किती नारळ खाल्ला होता? 1च चमचा खाल्ला होता का? पोह्यावर 1च चमचा होता, तर मग मी परत वाटणात थोडंसं खोबरं असं खाऊ शकते. बाकी काही असं वेगळं बेनिफिट आहे, की ओलं खोबरं व्हर्सेस कोरडं खोबरं किंवा सुकं खोबरं असं काही नाहीये. म्हणजे दोन्हीत तर तुम्हाला सिमिलर बेनिफिट्स मिळतात. म्हणजे काही फॅटी ॲसिड प्रोफाइल वगैरे पण सिमिलरच असते. मग आता लोकं जसं नारळाची बर्फी करतात, तसा नारळी भात पण करतात हो. किंवा अजून काय-काय नारळाचे गोड पदार्थ असतात. मग ते खाऊ शकतो का आपण? नारळी भात तर माझी आई खूप छान करते. माझा खूप फेव्हरेट आहे. अगेन तो गोड पदार्थ आहे. तर तुम्ही जर तो गोड पदार्थ हा गोडासारखा म्हणजे थोडा मेन प्रमाणात. प्रमाणात तर म्हणजे मेन डिशसारखा जे स्वीट डिश आहे. आता गुलाबजाम आपण परातभर घेऊन खात नाही की नाही, तर तसंच नारळी भात जरी असला, तरी तो खूप घेऊन खाऊ नका. त्याची छोटी मूद जी असते तेवढाच खा. कारण एंड ऑफ द डे त्याच्यात म्हणजे तो गोड पदार्थ करायला नारळ आहे, पण गोड करायला साखर आहे किंवा गूळ आहे त्याच्यात. तर दॅट इज नॉट म्हणजे रेकमेंडेड की तुम्ही ते कितीही खावं, वाह! वाह! शक्ती वाढते वगैरे असं नाहीये. पण आता सण आहे. आता जर तुम्ही राखीच्या दिवशी एकच दिवस जर तुम्ही नारळाची वडी खाणार आहात, तर खूप जास्त विचार करत बसू नका, खा. पण अगेन डायबिटीज वगैरे जर असेल, तर एकच छोटी वडी खा. असं जाता-येता जेवढ्या बहिणी तेवढ्या नारळाच्या वड्या असं करू नका. खूप लोकं ना खोबरेल तेल लावतात केसांना हं. आणि असं म्हणतात, की नारळ खाल्ल्याने स्किन छान होते. हं. मग त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? होते ना स्किन छान. कारण बघ एंड ऑफ द डे तुम्हाला त्याच्यातनं जे मीडियम चेन ट्रायग्लिसराइड्स जे मिळतायत, एम-सी-टी आता एम-सी-टी ऑइल म्हणून असं विकतात पण आपल्याला मेडिकल स्टोअर वगैरेमध्ये पण मिळतं ते. एम-सी-टी ऑइल जे असतं ते पटकन ॲब्झॉर्ब होणारं तेल आहे. तर मीडियम चेन ट्रायग्लिसराइड्सवालं ऑइल हे जे कोकोनट ऑइल जे आहे, तर ते जर तुम्ही केसांना लावलं किंवा इव्हन आहारात पण आपल्या नारळ जर ठेवला, तर त्यानी तुमची स्किन आणि हेअर म्हणजे त्वचा आणि केस का चांगले होतात? कारण एक झालं प्रोटीन आणि दुसरं असतं की गुड फॅट. त्या दोन्हीची गरज असते आपल्या स्किन आणि आपल्या केसांसाठी. तर त्यामुळे तुम्ही जर त्याचा म्हणजे तुमच्या हेल्दी फॅट इफ यू आर इन्क्लुडिंग दॅट कारण नारळ हे एक हेल्दी फॅट आहे. तर त्याचं जर तुमच्या डाएटमध्ये इन्क्लुजन असेल म्हणजे खात असाल तर काहीच हरकत नाही. त्याने तुम्हाला चांगला रिझल्ट हा मिळणारच आहे. मग तुम्ही आम्हाला सांगितलं, की नारळ का खाल्लं पाहिजे, किती खाल्लं पाहिजे. पण मग असे असे असा कुठला गट आहे का, की ज्यांनी हे अव्हॉइड केलं पाहिजे किंवा अजून कमी खाल्लं पाहिजे? हो, खूप छान प्रश्न आहे हा. ज्यांना ट्रायग्लिसराइड्स ज्यांचे जास्त आहेत, ऑलरेडी तुम्हाला रिपोर्टवर जास्त आलेत किंवा एल-डी-एल कोलेस्ट्रॉल ज्यांचं जास्त आहे किंवा इव्हन ज्यांना डायबिटीजसुद्धा आहे, त्या सगळ्यांनी नारळाचं प्रमाण जसं मी सांगितलं ते तेवढं 2 चमच्याच्या वर जाऊ दिलं नाही पाहिजे. कारण त्याहून जास्त जर खात आहे, तर ते ट्रायग्लिसराइड्स जे आहेत ते अजून जास्त वाढतील तुमचे. मग प्रेग्नन्सीमध्ये ज्या प्रेग्नंट वुमेन आहेत, त्यांनी नारळ पाणी प्यायलं तर चालतं का? किंवा नारळ त्यांच्या आहारात इन्क्लूड केलं तर चालतं का? अगदी चालतं, पळतं. इनफॅक्ट जर तुम्ही प्रेग्नंट असाल, तर मी तर रेकमेंड करेन, की रोज एक नारळ पाणी तुम्ही प्याच. का बरं? कारण आपण गरोदरपणी पण आपले जसं पाय वगैरे खूप दुखतात. आता इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्समुळे आणि प्रोटीन डेफिशियन्सीमुळे हे आपले पाय वगैरे दुखणं
नेहमी होत असतं. तर अशा वेळी जर तुम्ही नारळ पाणी प्यायलात तर इट हेल्प्स टू रिस्टोर युअर इलेक्ट्रोलाइट बॅलन्स, म्हणजे जे सोडियम पोटॅशियमचा जो बॅलन्स आहे तो मेंटेन करायला मदत होते आपल्याला. आणि दुसरं म्हणजे की जर आपण नारळ जरी खाल्ला, बाकी सगळ्या ह्याच्यात एरवी तर आपल्याला गरज असतेच, पण गरोदरपणी आपल्याला चांगल्या फॅटची अजून जास्त गरज असते. म्हणून तर जर तू बघशील तर गरोदर बायकांना जे देतात डिंकाचा लाडू किंवा ड्रायफ्रूटचा लाडू जो देतात, तर त्याच्यात त्या डिंकाच्या लाडवाबरोबर सुकं खोबरं असतं, कोरडं खोबरं जे असतं ते किसून भाजून घातलेलं असतं आणि मग त्याच्यात अजून बदामनं, किशमिशनं, काजूनं, खारीक वगैरे असं असतं. ते का करतात? कारण त्याच्यात जे गुड फॅट आहे, तर त्याची गरज असते आपल्याला आणि बाळाला सुद्धा गरज असते त्याची. तर म्हणून त्यामुळे बेनिफिट होतोच. म्हणजे तुम्ही पण अगेन लक्षात ठेवा, की गरोदर असलात तरी 2 ते 3 चमच्याच्या वर तुम्हालाही त्याहून जास्त नारळ खायची गरज नाहीये. मग तेवढं जर आपण वरचेवर जर एवढा जास्त नारळ खात बसलो, तर तुम्हाला एकतर दुसरं खायची भूक पण नाही राहणार आणि फॅट इंटेक तुमचा ओव्हरऑल वाढेल. म्हणून जरा ह्या 2 to 3 स्पूनफुल ह्या प्रमाणात जर बसवलं ना जरा गणित, तर बरं पडतं. म्हणजे रोज पण तुम्ही खाऊ शकता नारळ. पण ह्या एवढ्या ह्याच्यात बसवायचं. मग लहान मुलांनी पण 2च चमचे खाल्लं पाहिजे का? की त्यांनी जास्त खाल्लं तर चालतं? कारण त्यांचं वाढतं वय असतं. व्हेरी गुड क्वेश्चन. लहान मुलांना 3 ते 4 चमचे खाऊ चालतं. त्याच्यावर अजून त्यांनाही द्यायची गरज नाही. चला, नारळाबद्दल आपल्याला खूप छान माहिती मिळाली आणि नारळी पौर्णिमेला किती खायचं ते तुम्हाला आता कळालंय. तर नारळाबद्दल तरी तुमचे अजून काही प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये आम्हाला नक्की विचारा किंवा तसं मराठी@gmail.com वरही तुम्ही आम्हाला विचारू शकता. आणि लक्षात ठेवा, हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवायची जबाबदारी तुमची आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि नेहमीसारखाच तुम्ही फीडबॅक पण आम्हाला, वी विल लुक फॉरवर्ड टू युअर फीडबॅक आणि आम्हाला सांगा अजून कुठल्या विषयावर तुम्हाला नवीन-नवीन व्हिडिओज हवेत. आणि कायम ह्याच पद्धतीने लक्षात ठेवा, तुमचं आणि आमचं सेम असतं.